साठी करा. आता हेच आपण मम्मी असेच ग्लास आणि असेच हॉटेलमध्ये देतात. दे 200 रुपये तो है ना. हा जास्त घेतात. सीसीडी मध्ये गेला तर 300-400 रुपये. आपण स्वस्त ते वाला तर इतकी बी क्वांटिटी नाही देत, खूपच कमी देतात ना. देतात. आणि ते 200 200-300 रुपये ना. ये एक ग्लास. मग लय महाग असतं. नमस्ते. मैं भव्य, आज मैं बनाने वाला हूँ चॉकलेट फ्रेंच मूस. तो उसके इंग्रेडिएंट्स देखते हैं हम लोग. यह है 1 कप विपिंग क्रीम, जो हम लोग केक के विपिंग क्रीम यूज करते हैं वो. ये है मेरे पास हाफ कप कोकोआ पाउडर. आपको थोड़ा सा है ना इतना स्पेस छोड़ के यूज करना है. ओके. ये है 1/4 कप कंपाउंड डार्क चॉकलेट, मॉडे कंपनी का यूज किया हुआ है. ये है 1/4 कप कंडेंस्ड मिल्क, पिंच ऑफ सॉल्ट और 2 टेबलस्पून जितना पाउडर्ड शुगर. तो अभी हम लोग रेसिपी शुरू करते हैं. तो सबसे पहले हम लोग चॉकलेट को मेल्ट कर लेंगे. चॉकलेट मेल्ट करने के लिए मैंने यहाँ पे वाटर बॉईल होने के लिए रख दिया है. वाटर को अच्छे से बॉईल होना है. अभी एक टिप है कि आपको कभी भी जो वेसल है उसको पानी के टच में नहीं रखना है. एटलीस्ट आपको दिखा दे कि इतना हम लोग ने गैप रखा है, पानी का गैप रखा है. टच नहीं होना चाहिए, पानी को भी टच नहीं होना चाहिए. हाँ, वरना आपका चॉकलेट फुल्ली बिगड़ जाने वाला है. मतलब वो स्टीम पे बॉईल होना चाहिए. स्टीम कड़क पे हो जाएगा, चॉकलेट आपका सेट हो जाएगा. और आज हम लोग चॉकलेट के कुछ डेकोरेशंस भी बताने वाले हैं. तो उसमें हम लोग एक्स्ट्रा चॉकलेट साथ में ही मेल्ट कर लेंगे. डेकोरेशन आपको थोड़ी देर बाद में. तो हमने ये डार्क कंपाउंड चॉकलेट यूज किया है. तो ये हम लोग ने एक्स्ट्रा चॉकलेट थोड़ा चॉप करके रखा है डेकोरेशन के लिए, तो वो भी मैं इसमें डाल देता हूँ. फिर हम लोग मेजरमेंट से डाल देंगे मूस के बैटर में. चॉकलेट आपका रूम टेम्परेचर पे होना चाहिए. फ्रिज में रखा हुआ चॉकलेट डालेंगे तो मॉइस्चर के कारण वो खराब हो जाएगा पूरा चॉकलेट. तो यूज़ नहीं करना है वो. ये चीज़ सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है, ध्यान रखना है. मॉइस्चर नहीं लगना चाहिए आपके चॉकलेट को बिल्कुल भी. अभी ये जो मेल्ट करना है मतलब पूरा स्टीम पे मेल्ट करना है क्या. हाँ, पूरा स्टीम पे मतलब इसका जो लेयर है डाउन लेयर वो वाटर को टच बिल्कुल नहीं होना चाहिए. हाँ, बिल्कुल नहीं होना चाहिए आपका चॉकलेट, वरना बिगड़ जाएगा. नहीं, कोई मैंने भी देखा कि वो पानी में रखते हैं, मतलब वो प्रोसेस पानी में रखते हैं वो खराब हो जाता है. वो गनाश के लिए रहता है, गनाश नहीं बनाना है हमें सिर्फ चॉकलेट मेल्ट करना. ये देखो अभी ये मेल्ट होना स्टार्ट हो गया है. स्लोली आपको रखना है, स्लोली स्टर करना है, वरना चॉकलेट पूरा खराब हो जाएगा. स्लोली स्टर करना है इसे. स्टीम से पूरा मेल्ट हो रहा है चॉकलेट. ये देखो फुल्ली अच्छा सा एक कंसिस्टेंसी ले रहा है. एक बार जब स्टीम शुरू हो गया, ज़्यादा हो गया, तो आपको गैस को स्लो पे कर लेना है. स्लो स्टीम में से होने देना है, तो अच्छा ग्लेज आएगा चॉकलेट के ऊपर. और कुछ भी वेट चीज़ इसके अंदर आपको नहीं डालना है, ये ध्यान रखना है. सबसे इम्पॉर्टंट चीज़ है. हे चॉकलेट असा घट आपल्याला एकदम मेल्ट नाही करायचं आहे. ते चॉकलेट आपलं छान असा मेल्ट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण टाकूया यात एकदम थोडंसं तेल टाकायचं. थोड़ा सा तेल घेतलंय. थोड़ा-सा, ये देख सकते हो, देखो थोड़ा ग्लेज आ गया. अभी शाइनी लग रहा है. शाइनी आ गया. और अच्छा सा टेस्ट नहीं आएगा कुछ भी आपको तेल का. सिर्फ इतना आपको अच्छे से मिक्स कर देना है इस चीज़ को. अरे दोनों के लिए मूज में कुछ टेस्ट नहीं आएगा. ये हम क्यों डालते हैं, या तो हम बटर डालते हैं, लेकिन आज हम लोग बटर नहीं ऑयल डालेंगे. ऑयल थोड़ा सा ज़्यादा बेटर काम करता है, इसलिए बटर से. ऐसा कोई है क्या स्पेसिफिक ऑयली चाहिए हमें, क्या कोई भी ऑयल डाल सकते हो. नहीं, कोई भी स्मेल वाला वगैरह ऑयल नहीं डालना है आपको. रिफाइंड ऑयल ही डालना है. सनफ्लावर ऑयल है, मस्टर्ड वगैरह का, तिल वगैरह का तेल नहीं डालना है. आप एक बार ऑलिव ऑयल भी यूज़ कर सकते हो, लेकिन दूसरा कोई भी नहीं डालना है. तो ये अपना हो गया है चॉकलेट. इसे थोड़ा सा हम लोग को है ना, अभी ये स्टेप मैं कर रहा हूँ स्टरिंग का स्टेप. इसे बोलते हैं कि चॉकलेट को हम रूम टेम्परेचर में ला रहे हैं
और उसको फ्रीजिनेटेड कर रहे हैं। फ्रीजिनेटेड क्या होता है, डेकोरेशन करने के पहले अगर चॉकलेट को जब यूज कर रहे हो उसको फ्रीजिनेटेड करना पड़ता है, तो उसको एक टेम्परेचर पे लाना पड़ता है। उसको इसमें मैं सेट नहीं हो रहा हूँ, इसलिए मैं कंटिन्यू स्टर कर रहा हूँ। और ऑयल डालने का मेरा रीजन वही था कि जल्दी सेट ना हो। बरोबर सुकत नाही। ओके, अभी मैं चॉकलेट डेकोरेशन का हम पहले बना के सेट कर लेंगे, फिर हम मूस की तरफ बढ़ेंगे। तो ओके, तो इसके लिए हम लोग को बटर पेपर लगेगा। इथे आमची रेसिपी चालू आहे। इथे आमची दिल बघा कशी झोपली आहे. दिल दिल तू त्याच्या मोबाईलवर झोपली. त्याचा मोबाईल आहे तो. दिल झोप झोप. तर आता आपण चॉकलेट डेकोरेशन बनवत आहोत। हे चॉकलेट मी थोडीशी रूम टेम्परेचरवर आणलेली आहे। आता मी हे घेणार स्पॅच्युलाने आणि जितकी चॉकलेट पाहिजे इतकी तुम्हाला घ्यायची आहे, जास्त नाही घ्यायची। डेकोरेशन आपण जास्त तुमच्यावर आहे, तुम्हाला किती डेकोरेशन बनवायचे आहे। हां, तर आता आपण काय करूया, हे मला जितकी डेकोरेशन पाहिजे। आता हे स्पॅच्युलाला असं सीधा ठेवायचा आणि असं याला स्प्रेड करायचं। स्प्रेड केलं आता यावेळी हे बघा असं स्प्रेड केलं, नंतर तुम्हाला डायगनली थोडंसं करायचं, असं डायगनली जसं डेकोरेशन करायचं असतं तिकडं। हे बघा मी असं डेकोरेशन केलेलं आहे। हे बघा असं छान असं बटर पेपरवर ठेवून, बटर पेपरवरच करायचं आहे। आता याला असं फ्लॅट करायचं आहे। जितकं थिन तुम्हाला पाहिजे ना तितके लेयर्स तुम्हाला करायचे असतात डेकोरेशनमध्ये। आता असं परत असं मी थोडंसं थिन केलेलं आहे। आता काय करायचं असतं, तुम्हाला जर पॅटर्न करायची असेल तर ते नंतर करायचं असतं। तुम्हाला थोडी वेळानंतर आपण दाखवू। याला आता आपण बारच सेट होण्यासाठी ठेवूया, नंतर फ्रीजमध्ये ठेवूया फॅन खाली. आता या चॉकलेटला आपण फॅनच्या खाली ठेवूया। दिल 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 माझा फोन घेतला तू? हा, फोन घेऊन घेतला माझा? हो हो आवडते तुला कॅट्स? हो, मला तर खूप आवडते। मी दिलला भेटायला आलोय। हे लिटू कशी उलटी झोपली। तुझा फोटो काढू का मी? काढ फोटो. तुझा मी फोटो काढतो। हे बघ मी तुझा फोटो काढतो। इथे बघ दिल, दिल स्माइल कर. अरे वा, फोटोचा पण फोटो आला. देख पोज दिया दिलने. मस्त पोज दिला दिल। तू उभी था झोप येते तुला? आपण खेळूया चल। आता मी डेकोरेशनचं तुम्हाला दाखवलं, आता आपण मूस पर येऊया। आता ही चॉकलेट जी आपण मेल्ट केलेली होती, जे 1/4 कपचा मेजरमेंट होता, यात आपल्याला टाकायचं आहे हे कंडेन्स मिल्क। 1/4 कप जितका होता हा। तुम्हाला एक वेळ ठेवायचं आहे की मेजरमेंट्स परफेक्ट घ्यायचे आहे, नाहीतर तुमची जे वस्तू आहे ते पूर्ण खराब होऊन जाणार, का ते बनणारच नाही। इतकं घ्या की तुम्ही मेजरमेंट्स परफेक्ट, म्हणजे आपला जो माप आहे तो एकदम व्यवस्थित घ्यायचा। मेजरिंग कप्स नाही असेल तर एक वाटी ठेवायची, त्याच वाटीने सगळं वस्तू घ्यायचं, थोडं थोडं करून कॉमन वाटी ठेवायची आहे ना, त्याच वाटीने माप सर्व घ्यायचं। आता याला आपण स्टर करणार ना, तर धीरे स्लोली असं घट होऊन जाणार। हे बघा असं थोडंसं आता एक घट होणार, कारण कंडेन्स मिल्क थोडंसं कॅरमलाइज्ड असतो, म्हणून हे या चॉकलेटला असं घट करून देणार। हे बघा असं डो सारखं झालं ना, हे बघा चिटकत पण नाही आता। हे बघा असं डो तसं झालं ना, आता याला आपण समजा थोडंसं सेट केलं तर हे असे फज आपले रेडी होणार। आता मी तुम्हाला एक फज बनवून पण दाखवतो। थोडंसं आपल्याला बटर पेपर कट करून घ्यायचंय, थोडंसंच, जास्त नाही, नाही तर ते स्टिक होऊन जाणार ना आणि आवडणार नाही आपल्याला। तर हे बघा असं तुम्हाला जास्त छोटीशी वाटी आपण घेतली, छोटीशी अलाइन करायचं। आता हे घ्यायचंय, हे बघा हे आता एक थोडंसं आपण बनवतो ना, थोडंसं डो सारखं झालेलं आहे। ते कसं पडतंय बघ, हे बघा सारखं झालंय ते। हा, हे चिंगम सारखंच थोडंसं झालेलं आहे। असं ठेवायचं फक्त आपल्याला, असं ठेवायचं। हो, असं ठेवलं ना
नंतर त्याला सेट व्हायला ठेवायचं. फॅन खाली फ्रीज मध्ये ठेवून द्या. फ्रीज मध्ये किती वेळ? 1 तास. जर आता आपण याला फ्रीज मध्ये ठेवून ठेवणार 1 तास, 1-1.5 तास, 2 तास? 1 तास मध्ये ते होऊन जाणार. आपल्याला काय प्रॉब्लेम नाही होणार. 1 तास नंतर ते सेट होऊन जाणार. आता आपण काय करूया, थोडीशी मी पावडर पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर मी यात टाकणार आहे. 1 टेबलस्पून 1 टेबलस्पून 2 टेबलस्पून जसं आपल्याला टाकायचं असतं. एक झाली आणि दुसरी 1.5 टाका. तुम्हाला 1.5 टाकायचं. जास्त पण गोड नको. हा जास्त पण गोड, कारण कंडेन्स मिल्क पण आपण टाकलेलं आहे आणि व्हिप क्रीम पण स्वीट असतं ना, म्हणून आपल्याला ते बघायचं. तर याला थोडंसं चांगल्या अशा प्रमाणे स्टर करून घ्यायचं. ते थोडंसं टफ वाटणार तर तुम्हाला याच्यासाठी स्पॅच्युला लागणारच, कारण स्पूनने हा मिक्स असं होऊ शकत नाही चांगलं असं. आणि या चमच्याचा फायदा म्हणजे ह्याला चिटकत नाही ते जरा. चिटकत नाही आणि तुम्हाला सगळं काही ते वेस्ट बी नाही होणार. काय पण हे फ्लेक्सिबल असतं ना, सगळं काही घेऊन आपल्याकडे पण हे खायचं निघतं ते बघ ना, हे निघतो ना पाठचिटण. मग तू काय केलंय, त्याला चिपकवलंय काय? हो. कशाने? फेविक्विक? चिपकवलं पाहिजे. नाही मी ते कुकिंग ग्लूने स्टिक केलेलं आहे. मी आता पण तो निघू शकतो. आमचा तर रोज निघतो, ते सारखं निघत असतं ते. मी घेत नाही, ते निघतो. आई एक आमच्याकडे छोटा. मी जास्त त्याला शॅपलर मारूया आपण. मी जास्त हे यूज नाही करत. सर्वांच्याकडे ते निघतो, प्रॉब्लेम होतो. आता छान झालं ना. आता याचं काय करणार? आता आपल्याला हे नाही करायचं. आता आपण क्रीम व्हिप करून घेऊया. क्रीम असं मी बाउल घेतलेला आहे. यात आपल्याला 1 कप व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे. आता जेव्हा तुम्ही बनवता ना, डीप फ्रीजर मध्ये ठेवायचं असतं, पण 3 ते 4 तासापूर्वी याला काढून घ्यायचं आहे. असं हे लिक्विड व्हायला पाहिजे, आईस नाही व्हायला पाहिजे. हे पातळ पाहिजे. आणि जर तुम्ही फ्रीज मध्ये ठेवलेलं असेल तर 3-4 तास अगोदर काढून ठेवायचं. तर आता आपण या क्रीमला व्हिप करून घ्यायचंय. स्टार्टिंग मध्ये स्लोवर करायचं. एकच डायरेक्शन मध्ये तुम्हाला करायचं असतं. 20 सेकंड जसे झाले ना, तुम्हाला स्पीड थोडीशी जास्त करायची आहे. 3-4 वर ठेवा. सुरुवातीचे 20 सेकंड 1 वर, नंतर आपण स्पीड वाढवायची. थोडंसं ते चालून झालं ना तर आपल्याला 5 वर करायचंय आणि याला व्हिप होऊ द्यायचं. हे बघा 2 मिनिट झालेलं आहे आणि किती साईज आहे बघा. पोर्शन व्हॉल्यूमच वाढलं पूर्ण. व्हिपिंग क्रीम फ्रेश क्रीमचं असं होत नाही आहे. पण तुम्हाला ध्यान द्यायचं की तुम्ही ओव्हर व्हिप नाही करत. जर तुम्ही ओव्हर व्हिप केला ना तर क्रीमचा बटर बनून जाणार, बटर निघणार पूर्ण. तर हे ध्यान ठेवायचं की तुम्ही याला ओव्हर व्हिप नाही करायचं. तर याला आपल्याला 10 मिनिट. कधी कधी काय होतं, तुमच्या क्रीम जास्त जल्दी होऊन जाणार. आता माझं थोडंसं लवकर होणार, 6 ते 8 मिनिटामध्ये माझा होऊन जाणार. तर मी तुम्हाला दाखवतो कशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता माझा क्रीम आहे ना 4-5 मिनिटामध्ये झालेला आहे. काय असतं की तुमच्या क्रीमचा वर आहे की तुम्ही रूम टेम्परेचरवर कसं आणलेलं आहे आणि कसं थिन असतं. हे बघा कन्सिस्टन्सी जर बघा कशी अशी आलेली आहे, फोमी झालेलं आहे. हे बघा याचा सेटल अशी क्रॉस पीक आलेली आहे. हे बघा. आता तुम्हाला केक बनवायचं असतं ना तर आपण ते उलटं करून बघतं की कसे होत आहे, कसे होणार. पण आता आपल्याला थोडंसं सॉफ्ट पाहिजे, तसं हार्ड नाही पाहिजे डेकोरेशन म्हणजे. आणि एक चीज आहे की माझा क्रीम मी सांगितलं होतं 10 मिनिट, नंतर मी 6 सांगितलं. काय असतं की जे आपली हे मशीन असते याच्या वोल्टवर हे 400 वोल्टचं मशीन आहे आणि मी जे घरी यूज करत होतं ते 300 वोल्टचं होतं. पण थोडासा फरक आला, हे जल्दी झालं. कारण हे बघा इथे सेटिंग बघा, जे 300 वोल्टचं असतं तिथे 3 परतच असतं, आता 4 पण 5 पण आहे. म्हणून काय झालं, क्रीम आपला लवकर असा व्हिप झालेला आहे. आता याला आपण जास्त व्हिप आता थोडंसं अजून 2 मिनिटं केलं तर केकचा क्रीम पण रेडी होणार. पण एक चीज आपल्याला ध्यान ठेवायची की जास्त व्हिप नाही करायचं याला, नाहीतर ते बटर रिलीज होणार. आता काय करायचंय मी तुम्हाला दाखवतो. हे घेतलेलं आहे मी कोको पावडर 1/2 कप जसं मी घेतलेलं आहे. आता हे मी टाकून घेतो. आता आपण पिंच ऑफ सॉल्ट टाकूया. सॉल्ट सेट करण्यात हेल्प करणार. मी 1 पिंच टाकलेलं आहे. आता आपण काय करूया, हे जे फज बनवलेलं, फजचं जे बॅटर होतं
हे याला थोडंसं आपल्याला सॉफ्टन करून घ्यायचं आहे. थोडं सॉफ्ट करा आणि नंतर या हे बघा असं छान असं टाकून घ्या. आता हे आपण का करलं, फर्स्ट जे सेट असतं ना ते मूजला पण सेट करणार, मूजला पण सेट करणार. तसंच क्रीम सेट व्हायला वेळ लागतं ना, म्हणून काय होणार ते छान असा स्पीड मध्ये सेट करणार. आता काय करायचं, याला विस्क फास्ट नाही करायचं, स्लोली असं हातानेच तुम्ही थोडंसं स्टर करा. त्याच्याने ढवलून घ्यायचं का ते? थोडंसं हलवून घ्या, नंतर स्पीड करा, नाहीतर ते सगळं तोंडावर येईल. तोंडावर येईल बरोबर. आणि मेकअप होणार. हा, मेकअप करायचं असेल तर. आता याला स्लो स्पीडवर, सर्वात स्लो असतं, सेंटर मध्ये चालवायला घ्या. हे बघा त्याचा कलर थोडासा चेंज होत आहे. हे बघा सेंटर मध्ये असं असं चाललं. फ्रंट बॅक वरती खाली वरती खाली आहे ना, वरती खाली. हो. आता ते बघ चेंज होत राहिलं ते. म्हणजे ही पण सर्व टेक्निक असते ना, नाही तर आपण घेतलं आणि टाकलं त्याच्यात, नाही तर सर्व उडणार. आता काय करायचंय, याला ऑफ करून घ्यायचंय. आता आपण सेंटर मध्ये सगळं काही मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा सर्व काही आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. आता याला आपल्याला व्हिप थोडंसं, आता आपण कट अँड फोल्ड मेथड यूज करूया. असा कट, असे बघा असं फिरवायचं, सेंटर मध्ये कट. हे कट अँड फोल्ड मेथड असतं. हा, हे बघा असं मिक्स केला. पूर्ण मिक्स नाही झाला तरी काय तुम्हाला प्रॉब्लेम नाहीये. फक्त हे बघा सगळं काही क्रीम मी काढून घेतो. आता परत आपल्याला घेऊन घ्यायचे आपलं हे मशीन बीटर, आणि आता 2 या 3 वर ठेवा आणि याला व्हिप करा 30 to 40 सेकंड साठी. आता ज्यापर्यंत आपल्याला छान असं मिक्स नाही होत जातं. आता फ्रंट बॅक करायची गरज नसते. हा, कारण ते करूच लागतं, कारण क्रीम आहे ना ते इकडे तिकडे जातं. हे बघा हे असं सेट व्हायलाच लागलंय. हा सेट खूप लवकर होतो. हे बघा आता तुम्हाला जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही यावेळी टेस्ट करा की तुम्हाला जर थोडंसं बिटर पाहिजे. आता यात तुम्हाला एक मी टिप देतो, जर तुम्हाला थोडंसं चॉकलेट कॉफीचं कॉम्बिनेशन आवडतो तर यात तुम्ही इन्स्टंट जे कॉफी भेटते ना ते पण टाकू शकता. छान असं ते डार्क असा कॉफीचा फ्लेवर, आणि कॉफी आणि चॉकलेटचं कॉम्बिनेशन तर सर्वांना माहितीच असेल. कोल्ड कॉफी पितात आपण, त्यात ते टाकतातच बाहेरचे लोक. म्हणून आता आपण याला परत मिक्स करून घेऊया. हे बघा कलर किती छान आलेला आहे. जर आपण ते फज नाही बनवलं होतं ना तर कलर असा डार्क नाही येत. ते असतं की आपण जे डायरेक्ट चॉकलेट टाकतो थोडंसं लाईट कलर येईल, आणि टेस्ट पण थोडंसं असतं की थोडं डिफरंट. पण हे आपण केलं तर रिच टेस्ट असतं. हा कलर छान वाटतोय. आता आपण सर्व काही काढून घेऊया. कसं काढायचं हे बघा, ठेवायचं आणि असं टॅप करायचं. बघा टॅप केलं ना, स्लोली करा. काचचा बाउल यूज करता तर स्लोली करायचंय, काच पण काचचा मेकअप पण होऊन जाणार. आता काय करायचंय, स्लोली स्लोली सर्व काही काढून घ्यायचं. नाही तर आपल्या घरी लहान मुलं असते त्यांच्या हातात द्यायचं, खायला चाटायला द्यायचं. हे खायला पण देऊ शकता आपण, खायला पण देऊ शकतो. आता काय लहान मुलं इथे आहे नाही तर देऊ शकतो. दिल तर खाणार नाही, दिल तर खात नाही. दिलला नॉनव्हेज पाहिजे. आता तूच सर्वात छोटा आहे, तू खाऊ शकतो. त्याचं बघूनच मन भरत असेल, तो स्वतः करतो म्हटल्यावर. दिल हे दिल आपल्याला पायपिंग बॅग मध्ये भरायचं आहे. तर हे मी अशी पायपिंग बॅग घेतलेली आहे, अशी तुम्हाला मार्केटमध्ये भेटतं. आता यात कसं टाकायचं, तुम्ही घ्या कोणतं पण ग्लास घ्या. पाहिजे ग्लास नाही, लहान पण असतात ना तर चालेल. आणि याची स्पेस क्रिएट करा. अशी स्पेस क्रिएट झाली ना, आपल्याला आता हे भरून घ्यायचं. यात हे बघा असं भरून घ्या तुम्ही लोक. आरामात भरा, म्हणजे ते सगळीकडे पसरणार नाही.
हे असं आता हे व्यवस्थित टॅप भरलं. टॅप करा आणि थोडीशी ती जागा ठेवा. नंतर परत असा करा. त्यांनी त्याला खाली पुश केलं ना मम्मी ते ह्याच्यानी. नाही पण हे फोल्ड केलं ना, हे बरोबर केलं आहे. हे आपलं हे आहे ना, ते फोल्ड बरोबर केलं आहे. फोल्ड केलं तर ते खाली राहील, तर वरतून टाकत राहिलं तर इकडे तिकडे राहतं. हे सगळं भरतो. बरोबर आहे. आता याला आपण असा हात ठेवायचा. बरोबर झालं ना तेवढं. आता काय करायचं, कधी कधी याच आहे ना एअर असते, त्या एअरला काढ. तर माझी तर नाही राहिली. आता याला एअर जर राहिली तर तुम्हाला असं टॅप करायचं. हे असं टॅप केलं ना, शाबाशी देणे का? हां. चांगलं बनलाय ना. आता मी सर्व नाही टाकलेलं आहे कारण ते येणार नाही. आता काय तर सीझरने याला कट मारूया. जर तुम्हाला टेक्निक नाही माहिती आहे तर तुम्ही ते रबर बँड लावू शकता. पण जर तुमच्या हातचं ग्रिपच चांगलं आहे तर तुम्ही असं नाही करायचं. असं तुम्ही रबर बँड नको लावू. आता आपण काय करूया, याला कट मारू देऊया. आता काय करायचं आहे, आता मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं होतं. मी नॉझल नाही वापरतो, मी डायरेक्टच करत आहे. नॉझल पण तुम्ही वापरू शकता, स्टार नॉझल. आता काय करायचं, हे बघा, साईडने घ्यायचं, साईडने हे बघा असं गोल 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 टाकत आहे. तुम्ही फिरवू टाका आणि असं या, हे बघा असं मी स्वर्ल मध्ये ठेवलेलं आहे. आता याला टॅप करून घ्यायचं असतं. आपण जर असं केलं ना तर आपल्याला असं छान होतं, स्पीडमध्ये आपण करू शकतो. हे बघा मी फास्ट असं केलेलं आहे. आणि नॉझल वापरली ना तर प्रॉपर एक शेप येतो. आता जिथे जिथे नाही झालेलं असतं तुम्ही तिथे टॅप करून करू शकता. आता हे बघा, हे डिफिकल्टी खूप लोकांना येते. आता क्रीम टाकायला डिफिकल्टी असते तर काय करायचं, आता हे बघा क्रीम कमी बचलेला म्हणून काय करायचं, थोडी डिफिकल्टी होते टाकायला. तर काय करायचं, याला असं फोर्स करायचं आणि असं हे बघा असं प्रेस करायचं. झालं ना नंतर करायचं. हे बघा चॉकलेट आपलं थोडंसं सेट झालेलं आहे, ड्राय झालेलं आहे. पण आता ते परफेक्ट सेट नाही झालेलं आहे. हे तुटणार जर आपण असं घेतलं ना. हे बघा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा हे क्रॅक येतात आणि हे तुटणार. परफेक्ट याला शेप नाही. हे बघा सॉफ्ट आहे. पण याला आपल्याला फ्रीज मध्ये ठेवायचं आहे, खालीच्या पोर्शन मध्ये 10 मिनिटासाठी. नंतर हे सेट होऊन जाणार. इसके बाद में दिल भी खा सकती है. हा शेप मध्ये कापून देऊन द्यायचा. दिलला आपण फिशच्या शेप मध्ये कापून देऊन द्यायचं. खाणार नाही. थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे तर हे आपण डब्बामध्ये ठेवू शकता 4 ते 5 दिवसासाठी. ते खराब नाही होणार आणि तुम्ही एन्जॉय करू शकता. असंच ग्लास मध्ये घ्यायचं आणि खायचं. नाहीतर तुम्हाला बाटीमध्ये घ्या. आता तर आम्हाला डेकोरेशन करायचं आहे म्हणून आम्ही तसं केलेलं. मतलब अगर डेजर्ट किसी को खाने का मन करे तो ऐसा भी बना के रख सकते हैं ना. हाँ, 4 से 5 दिन या तो कभी कभी तो 1 वीक पूरा चला जाता है. अच्छे से रहता है ये, इसलिए टेंशन. फ्रिज में रखिएगा तो खराब नहीं इससे हाँ नहीं होता है. प्लस एक चीज है, इसको है ना और एक नाम कोई लोग बोलते हैं. इसे फ्रेंच मूस की जगह पर कोई लोग चॉकलेट पुडिंग बोलते हैं, बट वो क्रीम बेस्ड रहता है. ओके, इसको ऐसे बोलते हैं. आता आपण वर टाकण्यामुळे आपण हे घेतलेलं आहे 1 स्पून सारखं असं मी पावडर शुगर घेतलेलं आहे. ते 1 स्पून तुम्ही घ्या, 1 टेबलस्पून जसं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे कोको पावडर आहे माझ्याकडे. कोको पावडर पण मी टाकणार. कोको पावडर पण 1 टेबलस्पून टाकायचं आहे. हे बघा मी इतकं घेतलेलं आहे कोको पावडर. मिक्स करून घेऊया याच्यानेच. हे बघा असं झालेलं आहे. हे आपला ड्रिंकिंग चॉकलेट पावडर रेडी झालेलं आहे. ड्रिंकिंग चॉकलेटसाठी जे असतं, ड्रिंकिंग चॉकलेट असतं ते स्वीट कोको पावडर असतं. हे आपला ड्रिंकिंग चॉकलेट झालेलं आहे. हे बघा असं लाईट कलरचं असतं. हेच आपल्याला वर टाकायचं आहे. तर मी अशी घेतलेली आहे बघा, टच न हो. आणि जस्ट अशी स्प्रिंकल आपण करतो तशी का. आता ते जरा वरती काढ.
हे बघा असं आहे ना. छान असा ते वर लेअर येऊ जातं. आणि हे टाकल्याने काय होणार, थोडंसं स्ट्रॉंग होणार फ्लेवर आणि लोकांना आवडणार पण. मग फक्त क्रीम नाही वाटणार, जरा काहीतरी वेगळं वाटेल खायला ना. तुम्ही एक चीज करू शकता, आज मी नाही केलेली आहे. तुम्हाला जर थोडासा डिफरंट अजून करायचं असेल तर तुम्ही पावडर बिस्किट असतं ना, बिस्किटला पावडर करून घ्या, त्यामध्ये थोडंसं बटर टाका आणि त्या थोडंसं असं मोड जसं होतं ना तसं करून ग्लासच्या बेसमध्ये टाकून घ्या, ग्लासच्या बेसमध्ये, आणि त्याच्यावर मूस टाकता तर ते अजून काही इनोव्हेटिव्ह होऊन जाणार. बरोबर. आणि तुम्हाला आवडणार पण. म्हणजे सर्वात खाली बिस्किटचा चुरा टाकायचा. हा, छान वाटणार ते पण. तुम्ही वेळसाठी करा. आता हेच आपण मम्मी असेच ग्लास आणि असेच हॉटेलमध्ये देतात, दे 200 रुपये तो है ना. हा, जास्त घेतात. CCD मध्ये गेला तर 300-400 रुपये. आपण स्वस्त ते तर इतकी बी क्वांटिटी नाही देत, खूपच कमी देतात कमी ना. देतात. आणि ते 200-300 रुपये ना. हे एक ग्लास मग लय महाग असतं. खूपच. हे जे पावडर आम्ही बनवलेलं आहे हे आपण नेक्स्ट रेसिपी मध्ये थोडंसं यूज करणार. हे तुम्ही पावडर बनवलं ना, हे आपण काय करायचं, हे आपण स्मॉल किड्स असतात त्यांना जर चॉकलेट वाला दूध प्यायला असतं तर दूध गरम करा आणि त्यात 2 ते 3 चम्मच टाकून द्या, त्यांना खूप आवडेल. होममेड कॉम्प्लेन बॉर्नविटा क्या. हा, होममेड झालं. ड्रिंकिंग चॉकलेट म्हणूनच नाहीतर तुम्ही हॉट चॉकलेट बनवू शकता. हॉट चॉकलेट बॉईल मिल्क मध्ये हे टाका, फोडा आणि त्याला थोडंसं घट होऊ द्या. बस ते असतं आपलं इन्स्टंट हॉट चॉकलेट. अरे वा, 3 रेसिपी हो गया एक में. दुधामध्ये टाकून द्यायचं छोट्या मुलांना. हो, कॉम्प्लेन मम्मी बॉर्नविटा. आता मी सांगितलं की हॉट चॉकलेट, तर एक चीज असतं की याच्यात तुम्हाला 1 टेबलस्पून अजून साखर टाकायची आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर टाकायचं. नंतर याला थोडंसं पाणी बरोबर मिक्स करा आणि बॉइल्ड मिल्क मध्ये टाका आणि त्याला उकळवा. नंतर तुम्हाला अजून डार्क चॉकलेटचा फ्लेवर पाहिजे असेल तर डार्क चॉकलेट थोडीशी चॉप टाका आणि त्याला मस्त असं घट झालं ना ग्लासमध्ये पिया. थंडीमध्ये तर खूप चांगलं, तुम्हाला थंडी नाही वाटणार आणि हॉट चॉकलेट असं पियाला भेटणार. लहान बाळकांना तर खूपच आवडतं ते. तसं तुम्ही हॉट चॉकलेट पण बनवू शकता. राईट टाइमवर. आता थंडी झाली आहे ना. हा, म्हणून हे रेसिपी मध्ये आपल्या खूप सारखं वस्तू क्लिअर होतात. आणि तुम्हाला एक ध्यान ठेवायचंय की हे पावडर तुम्ही बॉर्नविटा आणि त्याच्यामध्ये खूप प्रिझर्वेटिव्ह, तर तुम्ही हे बनवून ठेवा. तुमच्या चांगलं तुमच्या बाळकांना तुमच्या घरीच बनवून देतात असं बनवून द्या, त्यांना खूप आवडेल. हे आपण आता फ्रीज मध्ये ठेवून देणार. तर आता आपण यांना फ्रीज मध्ये ठेवून देणार 2 तासासाठी. तर आपण भेटूया 2 तासानंतर. किती तास झाले आपल्या इकडे? 2 तास झालेले आणि आपला मूग असा सेट झालेला आहे. झालं बघा, आपलं चॉकलेट डेकोरेशनचं आपण बनवलेलं आहे आणि फज पण रेडी आहे. आपण तुम्हाला दाखवूया आता कसं झालंय. अरे वा, आता हे पण मस्त कडक झालंय ना. आता हे बघा असे छान असे पीसेस बाहेर येतात. हे बघा कडक झाले आता. हे बघा छान असे पीसेस आले ना, तर याला तुम्हाला कसं सर्व करायचं, असं घ्यायचं 2 पीसेस सेंटरमध्ये असं छान असं ठेवून कसं पण तुम्हाला ठेवून द्यायचं. आणि वन ठेवलं ना तर ते चांगलं वाटतं. आणि वन ठेवलं ना शेपमध्ये ठेवलं ना तर ते काय असं बसून जाणार असं वाटतं. हे बघा कशी छान वाटतं. हे काय आपलं फज. हे बघा आपलं फज झालेलं आहे. असं छान असं होतं. हा थोडासा काढायला डिफिकल्ट असतं. बटर पेपर आपला थोडं थिन होतं. आपल्याला कसं बटर पेपर पाहिजे थोडंसं थिक असतं ना, ते बटर पेपर वापरला ना तर ते चांगल्या अशा प्रमाणे बाहेर येते. हे बघा असं असतं छान. पण आपण टेस्ट करूया. आपल्याला टेस्ट करून दाखवूया. आपल्या रेडी आहे. हो, इथे बघा आपलं चॉकलेट फ्रेंच मूज रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण टेस्ट करून बघूया की आपली रेसिपी कशी झाली. एकदम सॉफ्ट वाटतं एकदम, म्हणजे
एकदम मस्त वाटते, नरम नरम खायला, एकदम पेस्ट्री. कसं काय म्हणायचं याला आता एक्झॅक्टली, कसं वाटतंय हे? एकदम मऊ तोंडात गेल्याबरोबर विरघळते. एकदम विरघळतं आणि एकदम मस्त वाटते ते खायला. माणसं कशी आवडीने खायला जातात ना अशी रेसिपीज. आपण केकची वरची पेस्ट्री किंवा कसं असतं एकदम सॉफ्ट सॉफ्ट, एकदम भारी लागते. ज्यांना चॉकलेट आवडत असेल ते तर आवडीनेच खातील पूर्ण हे. असं सुद्धा खाऊ शकतो आपण. असं घ्यायचं, असं घ्यायचं. ते म्हणतील खाऊन दाखवून चिरवते वाटतं खाताना. कोणाचं छान असं सेट पण झालेलं आहे ते. एकदम छान सेट झालेला आहे एकदम. ते पुण्याची बाईटच येते. हा इथे मस्त वाटतं एकदम गारगार है ना. आणि असं पण नाही की ते तोंडात जाऊन चिकटतंय किंवा काय अजिबात होतंय. चिकटत नाही तोंडामध्ये. जसं आपण तोंडात टाकतो जरासं त्याला जीभ लागते ना, जरासं त्याला हे लागतं की जर विरघळतं एकदम विरघळतंय. छान चव येते सर्वीकडे. आणि पूर्ण चॉकलेट चॉकलेट एकदम मस्त वाटते. असं पण नाही की ते जास्त कडू झालेलं आहे, एकदम व्यवस्थित झालं. ऍक्च्युली असंच पाहिजे असतं. कधी कधी कोणकोणते जास्तच गोड होतात, कधी कधी कोणकोणते कडूच लागतात खायला. हा प्रमाण वापरल्याने एकदम मस्त वापरलेलं आहे. डेझर्टला तुम्ही खाऊ शकता किंवा त्यांना स्वीट टूथ किंवा काही आईस्क्रीम खायला वाटलं तुम्हाला आणि बाहेर जायला मिळत नसेल तर तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता. एकदम छान आहे रेसिपी. बाहेर त्याची गरजच नाही, आपण असं घरात बनवू शकतो तर. आणि हॉटेलमध्ये हे किती महाग देतील आपल्याला, है ना. तुम्ही सीसीडी मध्ये घेतला तर तुम्हाला 300 रुपये घेऊन घेणार ते खाली. आणि ते पण क्वांटिटी पण कमी देतात. एकाचे का तिघांचे? एकाच आहे. आणि आपण हे अजून काय बनवलेलं? हे फज बनवलेलं आहे. फज. इकडे फजचा छोटासा तुकडा घेतलेला मी, तोडून बघूया आपण. जरा हे असं ना खेचायला तसं चिकट लागतं थोडस. पण मग असं चॉकलेट पेक्षा जरा वेगळं लागतं काहीतरी हे. एकदम काहीतरी वेगळ्या भारीच आयटम बनवलेले सर्व. आज छोट्या मुलांचा आपण खातोय. लय भारी छोटी वाटतं. मुलं आवडीने खाणार एकदम. मजा आहे. तुम्ही जरा रेसिपी ट्राय करा आणि नंतर कमेंट करून नक्की सांगा की भव्यने रेसिपी कशी बनवली. आणि ही व्हिडिओ लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्कीच वाजवा. छोटा आहे बाबू बघा, त्यांनी बनवले 17 वर्षाचा आहे. रेसिपी काय भारी भारी बनवतो बघा. रेसिपी मस्त बनवतो. आपले घरच्या घरी हॉटेल आणि रेस्टॉरंट स्टाईल एकदम भारी भारी. आणि अजून तुम्हाला जर त्याची रेसिपी आवडत असतील, आता हे तुम्हाला रेसिपी आवडली तर तुम्ही त्यांना जरूर बोलवा की तू येऊन बनवणार ना परत. कमेंट मध्ये सांगा म्हणजे तो पण कमेंट वाचेल, है ना.